आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. सगळं माझ्यामुळे झालंय. अग मी जर पडलेच नसते तर तुम्हाला बाहेर जाऊन कुणाला शोधावंच लागलं नसतं. हे असं कोणा बाहेरच्या बाईला मी घरात येऊच दिलं नसतं तर एवढं सगळं झालं आणि मी काहीच करू शकत नाही. अशी कशी सारखी एका मागून एक संकट येतात आपल्यावर. त्याचा तू स्वतःला का दोष देतेस? यातलं काही तू मुद्दाम ठरवून केलंयस का? नाही ना. आम्हाला मान्य आहे मगाशी जरा दोन शब्द जास्त बोललो, पण तू आता म्हणालीस तेच फ्रस्ट्रेशन आहे का माझही. सतत काही ना काहीतरी अडचणी अडथळे लहान मोठी संकट हे चालूच आहे. एक दिवस धड सरळ जात नाही आपला या घरात. आणि हे बघ मंजिरी, मला हे व्यवस्थित माहितीये, मलाही दिसतंय तू या घराची घरातल्या प्रत्येकाची खूप मनापासून काळजी घेतेस, खूप काळजी करतेस. आणि आता या अवस्थेत त्या मुलीला तू काही कमी पडू दिलेलं नाहीयेस. मगाशी जरा टोन चुकला माझा, आय एम सॉरी. खरंच सॉरी. तुला खरं सांगायला काही हरकत नाही, मला जरा एक वेगळी भीती ही वाटते. अग कसली? ही म्हातारी बाई बनून मेनका नसेल ना येऊन गेली आपल्या घरी? प्रिया, जरा पाणी देतेस का? हो देते. हे घे. थँक्यू. काय रे, कुठे गेला होतास तू? नील काय, तू काही बोलतच नाहीयेस काय? काय नाही अगं, मी जरा बाहेर गेलो होतो काही मित्रांना भेटायला. जॉबच काही होतंय का बघायला, पण काहीच हाती लागलं नाही. प्रिया, मी विचार करतोय की काही दिवस ऑनलाईन डिलिव्हरी बॉय म्हणून काम. थांब ना रे, तुला मिळेल चांगला जॉब. ए थांब, मी कुकर लावून आले होते आणि मी गॅसच नाही ऑन केलाय. आलेच मी. हा हो. मेनका पोहोचली असेल ना गौतमकडे? मी इथे असल्यामुळे तिला फोन पण करता येत नाहीये मला. नील. हा. काही खायला आणू का? नाही नको. ही बिचारी माझी इतकी काळजी घेते आणि हिचा बाप मला विकत घेण्याचा प्रयत्न करतोय. नाही नाही, आता ही गोष्ट रंगवून सांगायलाच हवी. एकीकडून 50 कोटी घ्यायचे आणि दुसरीकडून हिला जाऊही द्यायचं नाही, मग त्यानंतर परत 50. असं करत करत नील भोसले, तुमचे चांगले दिवस लवकरच येतील. असाच हसत राहा कायम. आणि बघ, जास्त विचार करू नकोस, मिळेल तुला चांगला जॉब. हो, मलाही तसंच वाटतंय. आणि काही नाही अगं, एक गोष्ट आठवली मला, त्यामुळे जरा हसू आलं. कुठली गोष्ट? हे बघ, मी तुझ्यापासून तर काही लपवू शकणार नाही, पण मी जर ही गोष्ट सांगितली तर कदाचित तुला वाईट वाटू शकत. वाईट वाटू दे, पण सांग मला. प्रिया, आपण इथे या घरात किती आनंदाने राहतोय, किती सुखाने संसार करतोय, सगळं खूप छान आहे इथे. पण हीच गोष्ट बाहेर कोणाच्या तरी डोळ्यात खुपतय. कोणाच्या? सांगतो. प्रिया, आज मी माझ्या कुठल्याही मित्राला भेटायला गेलो नव्हतो. मी एका मोठ्या उद्योगपतीला भेटायला गेलो होतो, खूप मोठा बिझनेसमॅन. त्याचा स्वतःहून समोरून मला फोन आला,
मला म्हणायला ये भेटायला. मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत आहे भेटायला. म्हणून मी गेलो तर त्यांनी मला त्याच्यासाठी काम करायला सांगितलंय आणि त्याचं एक खूप महत्वाचं काम करण्याच्या बदल्यात त्यांनी मला 50 लाख रुपयांची ऑफर दिली. काय 50 लाख? कशासाठी? म्हणजे नवीन बिझनेस वगैरे स्टार्ट करायचा का? हो, खूप मोठा बिझनेस करायचा त्याला. सांग ना नील, पटकन सांग ना काय झालंय. सांगतो ग, थोडा धीर धर. प्रिया, त्यांना माझ्याकडून एक खूप मोठं काम करून घ्यायचं होतं. त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे ते. पण मी त्यांना नकार दिला कारण मी आता ही असली कामं करू शकणार नाही. मी त्याला सरळ सांगितलं की मी आता तो जुना नील राहिलो नाहीये जो ही अशी सगळी कामं करेल. तर ह्यावर त्या उद्योगपतीने मला 50 लाख सोडून 50 कोटीची ऑफर दिली. नील, एक मिनिट, हा तू परत काही वाईट काम वगैरे करणार नाहीयेस ना? प्लीज अनिल, त्याला नकार दे. हे सगळं ऍक्सेप्ट नको करूस कारण मी आत्ताच्या नीलवर प्रेम करते, आधीच्या नीलवर नाही, हे लक्षात ठेव. तू नको हे काम करूस प्लीज. 50 काय 100 कोटी जरी दिले ना तरी सुद्धा ऍक्सेप्ट करू नकोस प्लीज. एक्झॅक्टली हेच सांगितलं मी त्यांना प्रिया. काय काम आहे असं नेमकं? मी माझ्या बायकोला कायमच सोडून द्यायचं. मी त्याच्या लाडक्या प्रिन्सेसला या नात्यातून कायमच मोकळ करायचं. त्याच्या मुलीशी असलेली सगळी नाती सगळी तोडून टाकायची. हे काम करायला सांगितलं त्यांनी मला आणि या कामासाठी त्यांनी माझ्यासमोर 50 कोटीचा चेक ठेवला. मी त्यांना ठणकावून सांगितलं की हे बघा मिस्टर गौतम जहागीरदार, तुम्ही हे असं तुमच्या पैशांनी माझं आणि माझ्या प्रियाचं प्रेम विकत घेऊ शकणार नाही कधीच. मग यापुढे तुम्ही तुमची अख्खी प्रॉपर्टी सगळे बिझनेस जरी माझ्या समोर ठेवलेत ना तरी ते कधी शक्य होणार नाही. ते खूप चिडले माझ्या. मला वाईट फक्त या गोष्टीचं वाटतंय की तुझ्या बाबांनी आपल्या प्रेमाचा आणि तुझा असा सौदा केला. ही किंमत केली त्यांनी तुझी. खूप ओरडून बोलले ते माझ्याशी, खूप अपमान केला त्यांनी माझा. आणि तिकडे तो त्यांचा लाडका जावई, नंबर 1 जावई युवराज,